नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झामगुरू या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, ITI क्राफ्ट इन्स्ट्रक्टर भरती 2022 याची आपण CBT2ची तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंडस्ट्री 4.0 मधला ड्रोन टेक्नॉलॉजी हा जो महत्त्वाचा टॉपिक आहे त्याच्यावरचे MCQ बघणार आहोत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे हे जे MCQ असणार आहेत ते सर्व ट्रेडसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या टॉपिकवरती ITI क्राफ्ट सेंटरच्या भरतीसाठी आपण व्हिडिओ बनवले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितले असतील त्यांनी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन प्लेलिस्टवरती तुम्ही क्लिक करून सर्व व्हिडिओ बघायचे आहेत. त्यासोबतच जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्या सर्व त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर तुमच्या जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचे व व्हिडिओला लाईक करायचे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न, व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ RPA ड्रोन टेक्नॉलॉजीमध्ये RPA म्हणजे काय? RPAचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा, रिसिव्हर पल्स ॲक्सेस. रिसिव्हर पल्स ॲक्सेस हा RPAचा काय आहे? फुल फॉर्म आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न बघा काय आहे तो, विच लायसन फॉर ड्रोन इज इश्यूड बाय वायरलेस प्लॅनिंग अँड कोऑर्डिनेशन विंग डॉट डायरेक्टरेट ऑफ, बघा इथे बघू शकता DOT म्हणजे काय, डायरेक्टरेट ऑफ ट्रान्सपोर्टेशन. याच्यामार्फत विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारचं लायसन असणं गरजेचं आहे? तर ETA हे जे लायसन आहे ते तुम्हाला ड्रोन टेक्नॉलॉजीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे बघा ETAचं लॉंग फॉर्म पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर इक्विपमेंट टाईप ॲप्रुव्हल हा काय आहे? ETAचा लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न बघा, व्हॉट शुड बी ऑपरेशनल सेफ्टी फॉर अ फ्लाईट ऑपरेशन ऑफ ड्रोन. ऑपरेशनल सेफ्टी काय असणार आहे फ्लाईट ऑपरेशन ड्रोनसाठी? तर UIN फ्रॉम DGCA हे काय त्याचे ऑपरेशनल सेफ्टी असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, व्हॉट काइंड ऑफ इंटरफेरन्स रिक्वायर्ड टू वॉच आउट व्हेन फ्लाइंग ड्रोन. विच काइंड ऑफ इंटरफेरन्स रिक्वायर्ड टू वॉच आउट व्हेन फ्लाइंग ड्रोन. ड्रोन जेव्हा फ्लाइंग करणार तर कोणत्या प्रकारचं इंटरफेरन्स असणं गरजेचं आहे? तर आपल्याला माहिती आहे मोबाईल सिग्नल हे तिथे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, व्हॉट शुड बी फॉलोइंग ड्युरिंग फ्लाइंग ड्रोन्स. व्हॉट शुड बी फॉलो ड्युरिंग फ्लाइंग ड्रोन्स. ड्रोन उडवताना कोणत्या गोष्टीचे फॉलो करणं गरजेचं आहे? तर फ्लाइंग याची काय करणं, फ्लाइंग ड्रोन करत असताना याची जास्त प्रमाणात आपल्याला गरज असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, हाऊ मच इज मॅक्झिमम हाईट टू फ्लाय अ मायक्रो ड्रोन फ्रॉम द ग्राउंड लेवल. ग्राउंड लेवलपासनं जे काही मायक्रो ड्रोन आहेत ते किती हाईटवर आपण त्याला उडवू शकणार आहात? तर उत्तर आहे 200 फीट. 200 फूट अंतरावरती आपण मायक्रो ड्रोन्स जे आहेत ते आपल्या ग्राउंड लेवलपासून आपण उडवू शकतो. पुढचा प्रश्न बघा, हू इश्यू द इम्पोर्ट लायसन फॉर ड्रोन फ्लाईट ऑपरेशन. ड्रोन फ्लाईट ऑपरेशनसाठी जे काही लायसन आहे ते लायसन कोण देतं? तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, DGFT ही जी काही संस्था आहे ती तुम्हाला ड्रोन फ्लाईटसाठी तुम्हाला काय देते, इथे लायसन प्रोव्हाइड करत असते. तर आता DGFTचा लॉंग फॉर्म पण बघायचा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा DGFTचा लॉंग फॉर्म काय विद्यार्थी मित्रांनो? तर डायरेक्टरेट जनरल ऑफ फॉरेन ट्रेड. लक्षात ठेवायचं, डायरेक्टरेट जनरल ऑफ फॉरेन ट्रेड यांच्यामार्फत ज्यावेळेस तुम्हाला एखादा ड्रोन इम्पोर्ट करायचा असेल, त्या ड्रोनचं लायसन तुम्हाला इम्पोर्ट करायचं असेल तर ही संस्था त्याच्यामध्ये काय करते, देखरेख करत असते. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, हू डू मॉनिटरिंग ऑफ RPA मूवमेंट इन द कंट्री. RPA मूवमेंट जी आहे कंट्रीमधली किंवा देशामधली त्याच्यावरती कोण मॉनिटरिंग करत असतं? तर आपल्याला माहिती आहे तर इंडियन एअरफोर्स हे काय करतं, RPAची जी काही मूवमेंट आहे ड्रोन टेक्नॉलॉजीमध्ये त्याच्यावरती मॉनिटरिंग करत असतं. पुढचा प्रश्न आहे, व्हॉट इज पॉवर सोर्स इन ड्रोन. ड्रोनमध्ये जो पॉवर सोर्स आहे तो कोणता आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बॅटरी हे काय आहे ड्रोनमधलं एक महत्त्वाचे पॉवर सोर्स आहे. पुढचा प्रश्न बघा, टू अचीव फ्लाईट विच पार्ट आर रिक्वायर्ड आफ्टर बॅटरी.
तर बॅटरीनंतर जर ड्रोनमधला जो महत्त्वाचा पार्ट असणार आहे तो कोणता असणार आहे, तर प्रोपेलर हा जो काय पार्ट आहे, तर हा प्रोपेलर जो पार्ट आहे तो आपल्या ड्रोनमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे, त्याला फ्लाईट किंवा त्याला उडवण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा, व्हॉट आर 2 बेसिक फंक्शन फॉर फ्लाईंग अ ड्रोन. ड्रोन फ्लाईंग करण्यासाठी दोन जे बेसिक फंक्शन आहेत ते कोणते असणं गरजेचं आहे, तर फ्लाईट अँड नेव्हिगेशन हे जे 2 फंक्शन आहेत ते ड्रोन उडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, तर व्हॉट आर मेन पर्पज ऑफ ड्रोन इज सर्व्हिस टुडे. तर ड्रोनचा मेन पर्पज काय आहे, तर बघा कमर्शियल हे जे काय मेन पर्पज आहे ड्रोनच्या संदर्भातले. पुढचा प्रश्न बघा, व्हॉट विल बी डेंजरस फॉर स्मॉल ड्रोन. स्मॉल ड्रोनसाठी सर्वात डेंजरस किंवा घातक काय आहे, मे बी इनविजिबल इन एअर ट्रॅफिक. एअर ट्रॅफिकमध्ये ते काय होऊ शकतात, तर ते इनविजिबल होऊ शकतात. हा खूप मोठा धोका आहे स्मॉल ड्रोनसाठी. ऑप्शन क्रमांक ए त्याचं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण ड्रोन टेक्नॉलॉजीवरती 13 प्रश्न बघितले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही अजून याच्यावरती प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपण आपल्या एक्झामगुरू चॅनलवरती ITI क्राफ्ट इंस्ट्रक्टर तसेच इतर गव्हर्नमेंट एक्झाम संदर्भातले आपण व्हिडिओ बनवत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल त्यांनी लाईक करायचे. तुमचं लाईक केल्यामुळे हे जे आपले व्हिडिओ आहेत ते पुढे ट्रेंडिंगमध्ये येतात व बाकी विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा होतो. त्यासोबत ज्यांनी आता पण आपल्या एक्झामगुरू चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा व आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करायचे. टेलिग्राम चॅनलवरती आपण आपल्या सर्व गोष्टीची माहिती तिथे देत असतो. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.